So, परिवर्तन करना लेफ्ट स्टैंडर्ड बैट्समन राइटी लेफ्टी कॉम्बिनेशन अपने पहा मिलते फटका चांगला रन्स मिळतील या ठिकाणी पुरेपूर सा वॉट अ शॉट सुपर सिक्सर स्वागत केडी ब्रदर्स एकेरी स्वरूपाची धाव मिळाली एकूण धाव संख्या पाहिली तर 12 धावा पहिल्या चेंडूवरती चौकार त्याच्यानंतर एकेरी धाव पुन्हा एकदा षटकार आणि आता एक धाव येत असताना पा मिळते सलामीची जोडी मैदानामध्ये खेळत असताना डिंगडॉंग कामोटे पक्ष एम एच जाधव पनवेल या दोन संघामध्ये चाललेली लढत यावेळेस चेंडू पडल्यानंतर अगदी सरळ जातोय स्वतःवरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलाय कारण त्यांना सुद्धा माहित आहे की हे चांगले बॅट्समन आहेत त्यामुळे हाय स्कोर करण्याचा प्रयत्न करतील या तीन ओव्हरमध्ये कारण दोन्ही संघ एका कॅलिबरचे ताकदवर संघ आहेत पनवेल आणि त्याचबरोबर कामोटे क्रॉस द बॅटने कॅच होतो जमलं नाहीये गोलंदाज अगदी पुढे येऊन चेंडूची उचल करणार तोपर्यंत माघारी परतवलंय खेळाडूला एक धाव घेण्याचा प्रयत्न होता अंतिम क्षणामध्ये मग त्याला माघारी परतवलंय षटकाची झाली सांगता पहिल्या ओव्हरचा खेळ संपला एक चौकार एक षटकार एक चेंडू डॉट दोन सिंगल पाहायला मिळाल्या आणि दोन डॉट चेंडू आले आणि एकंदरीत पहिल्या षटकाचा खेळ समाप्त होत असताना 12 धावा स्कोरबोर्ड वरती चला टीम मीटिंग करू नका लगेचच फिल्डिंग लाभा कारण प्रत्येक टीमला निर्धारित वेळ दिला गेला त्या वेळेमध्ये आपण खेळायचं आहे हे लक्षात असू द्या आणि सामना थोडासा स्पीड अप करा गोलंदाज सिद्धेश दळवी ला पाहतोय आपण रेड जर्सी मध्ये डावकुड़े आणि एक उजव्या हाताचे फलंदाज आपल्याला पहा मिळतात मैदानावरती 12 धावा स्कोरबोर्ड वरती आल्यात षटकामध्ये तीन ओव्हरचा सामना आहे त्यामुळे मोठे फटकेबाजी करण्याचा प्रयत्न करतील पुन्हा एकदा फटका चांगला खेळात मात्र फिल्डर आहेत आणि झेल टिपला जातो अतिशय सुंदर झेल टिपलाय पहिला फलंदाज बाद पहिला ब्रेक थ्रू यस विकेट मिळाली सेलिब्रेशन करायचं होतं यस पंचा आपण टायमरकडे लक्ष ठेवा आयोजन कमिटीची सूचना आली आहे त्यामुळे वेळेवरती प्रत्येक वेळेला एकत्र येऊ देऊ नका अनिकेत डाबे मैदानामध्ये येत असताना तिसऱ्या क्रमांकावरचा अर्थातच वन डाऊनचा खेळाडू आहे पहिल्याच बॉलवरती विकेट मिळाली सिद्धेशला यस यस दरम्यान आपण पाहतोय मंचावरती अमितजी जाधव अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष आदरणीय पनवेल शहर जिल्हा उत्तर रायगडचे अमितजी जाधव तथा आमचे या ठिकाणी विष्णूजी गायकवाड माजी पोलीस पाटील आणि अनुसूचित जाती जमाती अध्यक्ष कलंबोली शहर यांचं मंचावरती हार्दिक स्वागत पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न स्वीपर कव्हरच्या दिशेला आणखीन एक विकेट मिळाली आहे लागोपाठचा दुसरा विकेट गुड बॉलिंग
याच दरम्यान मंचावरती सुनीलजी ठेंबरे साहेबांचं आगमन झालंय, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. लागोपाठचे दोन विकेट मिळाले, विकेट हॅट्रिक ऑन असेल. लागोपाठचे दोन खेळाडू बाद करण्यात यश प्राप्त केलंय गोलंदाजाने. दुसरे षटक पहिल्या ओव्हर मध्ये 12 आल्या, अशोक मैदानावरती आलाय. पुन्हा एकदा डावखुऱ्या त्याचा बॅट्समन. यस, या स्पर्धेतील तिसरी हॅट्रिक पाहायला मिळेल का? मगाशी सुद्धा वलवली टीमच्या वतीने संतोषने विकेट हॅट्रिक मिळवली. त्याच्या अगोदर पाहिलं तर शिरिवलीच्या एका फलंदाजाने विकेट हॅट्रिक मिळवली होती गोलंदाजाने, आणि तो आता या वेळेस लेटकट खेळण्याचा प्रयत्न अगदी स्वतःचा बचाव करत असताना फटका खेळत एकेरी धाव. 13 ही धावसंख्या पाहतोय. विकेट हॅट्रिकची संधी होती मात्र संपलं नाहीये, कारण फलंदाज फार हुशार निघाला, ज्याने फक्त स्वतःचा बचाव केला. अगदी स्टंप वरती चेंडू आला आणि बॅट समोर करत असताना यस थर्ड अंपायर यस ऑन स्क्रीन पाहिलं जाईल थर्ड अंपायरला. थर्ड अंपायर एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न आणि दोन धावा. व्हॉट अ रनिंग, अतिशय चांगली रनिंग पाहायला मिळाली या दोन खेळाडूमध्ये. आणि जिथे एकेरी धाव होती तिथे मात्र दुसरी धाव पूर्ण करत असताना पाहिलाय या दोन फलंदाजांना. सुनील येवलेला पाहतोय आपण आणि शिवा बाद झालाय आणि अनिकेत बाद झाले. दोन खेळाडू बाद झाले लागोपाठच्या दोन चेंडूवरती. दोन विकेट मिळाले गोलंदाजाचा रिदम चुकत असताना आपल्याला पाहायला मिळतो. चांगला फटका ऑन साइडला खेळा डीप मिड विकेटला. एक धाव कंप्लीट आणि दुसरीचा सहजरित्या प्रयत्न केला गेला थ्रो मात्र अॅक्युरेट. दोन धावांवरती समाधान व्यक्त करावं लागलंय. 17 ही धावसंख्या पाहतोय आपण. लास्ट बॉल या ओव्हर मध्ये 3 ओव्हरचा सामना. फटका बराच वेळ हवे मध्ये. दूरवर्ती क्षेत्ररक्षक आहेत. पहिल्या टप्प्यावर चेंडूला उचललंय थ्रो मात्र किपर कडे. फलंदाज पाहावा लागेल बॅट ग्राउंडिंग केली आहे की नाही आहे. तिसऱ्या पंचांना रेफर केलाय. ऑन स्क्रीन पाहू शकतो आपण आता. डिसिजन पेंडिंग आहे, तुमच्यापर्यंत आम्ही लगेच डिसिजन पोहोचू. चला एकत्र येऊ नका, फिल्डिंग करा. बॅट्समन गॉन आउट आहे.
अतिशय जलद गति ने चेंडू अगदी एस्टन वरती फेकून दिला स्क्रीन वरती पाहू शकता आपण। बॅट त्यांच्या हवेतच राहिली कारण जेथे आपल्याला बॅट व्यवस्थित रित्या ग्राउंडिंग करायची असते नुसतं ट्विंगला लावून चालत नाहीये त्यासाठी थोडीशी आत्मदिक बॅट येणं गरजेचं असतं। तसं काही झालं नाहीये त्यामुळेच रन आउट झालं की आडू अशोक आउट झाला किरण गाडगे मैदानावरती येत असताना हा गोलंदाज मानस लाले मागच्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार घेणारा मानस पाहा मिळतो आपल्याला। अगदी कोलवर टप्प्याचा चेंडू ड्राइव केला एकदा कंप्लीट दुसरीचा कॉल आणि सेकंड पूर्ण होईल का होयास काय थ्रो आलाय मग तोपर्यंत चित्त्याच्या चपळाईने या दोन धावा पूर्ण केल्यात। सुनीलला पाहतोय स्ट्राईक वरती आपण यस आज सुनीलचा वाढदिवस आहे वाढदिवसानिमित्ताने त्याला लाख लाख शुभेच्छा। क्रॉस बॅटने खेळायचं होतं टप्पा पडल्यानंतर लेग स्टंप सोडून जातोय पंच वाईडची खूण करत असताना आमच्या अनिकेत यांचं आगमन झालं स्वागत आहे अनिकेत चांगली गोलंदाजी कमबॅक करण्याचा प्रयत्न राहिलाय दूरवरून खेळल्यात मात्र शॉर्ट टर्डमॅनला चेंडू जातोय त्याच्यावरती एकेरी स्वरूपाची धाव मिळाली आहे। किरण स्ट्राईक वरती पुन्हा एकदा लेफ्टी बॅट्समन पहा मिळतोय राईटी लेफ्टी आपल्या चांगल्या प्रकारे कॉम्बिनेशन पाहायला मिळालं एक डावका एक उजवा असंच काहीस प्रत्यक्रम पाहिला आपण मगासपासून स्पीड अप करा पुन्हा एकदा क्रॉस बॅट जागा बनवून खेळायचा प्रयत्न एस्टनच्या वरून जात असताना चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय डॉट बॉल शेवटचा षटक मार्ग असे मोठ्या पडक्यांची गरज आहे डिंगडोंग कामोडे संघ प्रथम बॅटिंग करत असताना टॉस जिंकून बॅटिंग स्वीकारले एक धाडसी निर्णय घेतला त्यामुळे आता त्यांना मोठं लक्ष ठेवणं गरजेचं होतं। पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न रनआउट होईल का पाहावं लागेल मात्र धाव नाहीये चेंडू हातामध्ये असलं तर आपल्याला स्ट्राईक रोटेट करता येणार नाहीये हा स्पर्धेचा नियम आहे त्यामुळे आपल्याला नियमानुसारच चालावं लागेल। चला टाइमपास नको फोल्डिंग लावा पुन्हा एकदा चेंडू डॉट लागोपाठचे दोन चेंडू डॉट गेल्या फलंदाज नेमकं करतो का तीन चेंडू पाय कोर मध्ये सुरुवातीला दोन आल्या त्याच्यानंतर व्हाईट वन आणि तीन चेंडू डॉट चांगली गोलंदाजी आणि आपण मागच्या मॅच मध्ये का मॅन ऑफ द मॅच स्वीकारला याचं उत्तर देत असताना मानस पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न फलंदाज होईल बाद आणि अशा रीतीने तीन ओव्हरचा खेळ संपलाय डिंगडॉंग कामोडे टीमने प्रथम बॅटिंग करत असताना धावा बनवल्यात त्या 22 आणि 23 धावसंख्येची गरज आहे ती एम एस जाधव पनवेल संघाला
टॉस जिंकले की हारले हॅलो एकूण धावसंख्या पाहिली तर 22 आहेत 23 करायचे आहेत यस 22 पहिल्या ओव्हर मध्ये 12 आल्या त्याच्यानंतर 6 हॅलो याचबरोबर आत्ता काय काय हा बोला तुमचा कंप्लीट करा जगदीश आणि त्याच्यानंतर 4 आल्या ना शेवटच्या ओव्हर मध्ये पंच काहीतरी सांगतात बघा त्यांचा बरोबर आहे बरोबर आहे थांबा सर बॅटर बॅटर ओके ओके चला स्कोर बरोबर आहे या ठिकाणी आमचे स्कोरर ज्यांच्या खांद्यावरती पूर्ण या स्पर्धेची जबाबदारी दिली आहे ते सुधीरजी आगलावे या ठिकाणी आहेत त्यामुळे आपण काहीच होणार नाही कोणावरती अन्याय होणार नाही चला आता ज्यांचं इथे आगमन झालेलं आहे ते पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक डॅशिंग नेतृत्व आणि नमो शशक ज्यांच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थाने पाहतोय शिवम ट्रॉफी आपण पाहिली आता नमो चषकामध्ये चांगलं योगदान ते विकास शेठ घरसाहेब इथे उपस्थित झालेले आहेत आणि त्याचबरोबर पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक नमो चषक चांगल्या पद्धतीने इथे चालवण्यामध्ये चांगलं कार्य अमरशेठ पाटील यांचं देखील आगमन झालेलं आहे त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत याचबरोबर आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीचे आणि रायगड जिल्हा माजी सदस्य अमित जाधव साहेब इथे उपस्थित आहेत त्यांचं देखील हार्दिक स्वागत आमचे विष्णू शेठ गायकवाड आपलं देखील मनपूर्वक स्वागत राजू शेठ शर्मा माजी नगरसेवक हे देखील उपस्थित आहेत आणि आमचे विकी टेकवडे Yes, sir. तर खेळाचा पूर्वार्ध या ठिकाणी समाप्त झालाय तमाम क्रीडारसिकांचं क्रिकेट खेळाडूंच याचबरोबर आमचे कलंबोली शहरचे उपाध्यक्ष सन्माननीय सुनील ढेमरे साहेब उपस्थित झाले त्याचबरोबर आबा गुटुगडे साहेब कलंबोली शहर उपाध्यक्ष यांचं देखील हार्दिक स्वागत या व्यासपीठावरती वलिया मैदानाकडे आणि वलिया कॉमेंट्री बॉक्स मध्ये तर नक्कीच या ठिकाणी पहिल्या चेंडूवरती मात्र सफलता मिळते फलंदाज बॅक टू द पवेलियन पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद तर षटकाच्या पहिल्या चेंडूवरती मात्र या ठिकाणी सफलता मिळते आहे गोलंदाज आहे संदीप आहेत या ठिकाणी खरं तर धावा डिपेंड करायचे तर 22 धावा पहिल्या सत्रामध्ये उभारल्या गेल्या 3 षटकांची ही लढत आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय खरं तर धावसंख्या मर्यादित आहे फार मोठं लक्ष या ठिकाणी नाहीये परंतु सलामीचा फलंदाज लवकर गमावणं हे कुठेतरी संघासाठी धोक्याची घंटा ठरू शकते आणि संदीपची जी लाईन आणि लेंथ आपण पाहतोय पहिल्या षटकामध्ये यावेळेला देखील फुलर लेंथचा चेंडू होता खरं तर क्षेत्ररक्षकाला चेंडू सिंगल अटेम्प्ट मध्ये पिक करणं गरजेचं होतं कारण एक संधी निर्माण झाली असती परंतु एक धाव धाव फलकावरती अंकित केली जाते धावसंख्येचा श्रीगणेश देखील होतोय पहिली धाव धाव फलकावर अंकित होते एक गडी बाद एक षटक क्रमांक पहिलं मैदानावर सुरू असताना रजनी क्रिकेटचा थरार आपण या ठिकाणी अनुभवतोय डे नाईट फॉर्मॅट अक्षरशः जर पाहिलं तर 5व्या दिवसामध्ये ही स्पर्धा पदार्पण करते
आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये मात्र क्रिकेटचा थरार आपल्याला सातत्याने या मैदानावरती अनुभवायला मिळणार आहे. तमाम सन्माननीय पाहुण्यांचं या ठिकाणी सातत्यानं शुभागमन या मंचावरती आणि एक दर्जेदार क्रिकेट स्पर्धांचं आयोजन नमोचषक 2024 माध्यमातून. खरं तर एक पर्व आहे, एक पर्व नव्हे तर एक महापर्व आहे आणि संपूर्ण भारतभर मात्र नमोचषकाची चर्चा आणि नमोचषकाचा दर्जेदार आयोजन आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते. तर मुख्य मंचावरती आपण पाहिलं या स्पर्धांचे आयोजक आणि दोन असे दिग्गज व्यक्तिमत्व ज्यांचं खऱ्या अर्थानं अथक परिश्रम या स्पर्धेसाठी आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे जर पाहिलं तर कळंबोली विभागातून पनवेल महानगरपालिका आणि माजी सभापती सन्माननीय अमरजी पाटील साहेब आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळतात. त्यांच्या समवेत जर पाहिलं तर कामठे नगरीचे विकास शेठ गरज साहेब माजी नगरसेवक आणि त्याचबरोबर माजी सभापती पनवेल महानगरपालिका. त्यांच्या समवेत जर आपण पाहिलं तर इतरही सन्माननीय पाहुणे जे यावेळेस आपल्याला मंचावरती पाहायला मिळतात, ज्यामध्ये आपण पाहिलं तर सन्माननीय राजेंद्रजी शर्मा साहेब माजी नगरसेवक पनवेल महानगरपालिका, सुरेंद्रजी डेमरे साहेब आपल्याला मंचावरती पाहायला मिळतात. त्याचबरोबर यावेळेस स्क्रीनवरती आपण आबासाहेब कुटुकडे साहेबांना देखील मंचावर पाहू शकतो. त्यांच्या समवेत जर आपण पाहिलं तर कृष्णा गायकवाड साहेब हे देखील आपल्याला मंचावरती पाहायला मिळतात. म्हणजे तमाम सन्माननीय पाहुणे या मंचावरती उपस्थित आहेत आणि त्यांची उपस्थिती यावेळेस मात्र या स्पर्धांसाठी आपल्याला सर्वाधिक महत्त्वाची आहे. मैदानाच्या दिशेने देखील आपण वळतो आहोत. पाच सामना सुरू आहे. विजयासाठी 23 धावांचं लक्ष, ज्यावेळेला 23 धावांचा पाठलाग करायचा होता त्यावेळेला असं वाटलं की हा सामना सहज आपल्या खिशामध्ये टाकला जाईल की काय, परंतु त्यानंतर पहिल्या चेंडूवरती विकेट आली आणि तिथून जी धारदार गोलंदाजी आहे संदीप गुडके या गोलंदाजाची ती मात्र आपल्याला मैदानावर पाहायला मिळाली. अजूनही येणारे इक्वेशन जर आपण पाहिलं 23 धावांचं लक्ष आहे. यावेळेला आडव्या बॅटनं चेंडू खेळण्याचा प्रयत्न, टप्पा पडल्यानंतर मात्र चेंडूनं अतिरिक्त उसळी घेतली, लाऊड अपील आणि पंचांचा इशारा, षटक समाप्त. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी समाप्त झालाय. पूर्वार्धामध्ये जर आपण पाहिलं तर पहिल्या षटकामध्ये तब्बल 12 धावा आल्या होत्या, दमदार सुरुवात केली होती, परंतु खूप चांगलं पुनरागमन गोलंदाजीमध्ये. शेवटच्या 2 षटकात फक्त 10 धावा आल्या आणि पहिल्या सत्राच्या समाप्ती अखेर आपण 22 धावा फलकावरती पाहिल्या. या उलट चित्र आपल्याला पहिल्या सत्रामध्ये ज्या प्रकारचं चित्र पाहायला मिळालं त्याच्या विपरीत चित्र आपल्याला दुसऱ्या सत्रामध्ये पाहायला मिळते. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय आणि 10 मात्र धावफलकावरती आल्यात, फक्त आणि फक्त 5 धावा. अजूनही येणारे 12 चेंडू आणि 18 धावांची गरज. 12 balls 18 runs रिक्वायर्ड टू विन. थोडंसं शांत वातावरण, आज प्रेक्षकांची संख्या देखील मर्यादित आहे. खरं तर या वेळेला प्रेक्षक वर्ग हा मोठ्या संख्येनं मैदानाच्या दिशेनं आपल्याला पाहायला मिळतो. कालच्या दिवसाचा जर आपण विचार केला तर अगदी अंतिम सामन्यापर्यंत अलोट गर्दी या मैदानाच्या चौही बाजूंना पाहायला मिळाली होती. आपल्या वैयक्तिक स्पेलमधील पहिला आणि सगळे दुसरं षटक घेऊन येत आहेत. गोलंदाज आहेत अनिकेत डावरे. या ठिकाणी अनिकेत यांच्या हातामध्ये मात्र चेंडू सोपवला गेलाय. 12 चेंडू 18 धावा प्रतिषटक 9 सरासरीने धावा उभा राहायच्या आहेत. त्या मैदानावरती धावा डिपेंड केल्या देखील जातात. जर तुमच्या गोलंदाजीची दिशा अचूक दिशा आणि अचूक टप्प्यावरती मारा असेल, परंतु इथे मात्र पॅडल स्वीप केल्या गेलाय. खूप चांगला प्रयत्न, शॉर्ट फाईन लेगचा क्षेत्ररक्षक चेंडू अडवणार, तोपर्यंत मात्र सिंगल या ठिकाणी. खरं तर प्री मेडिटेड शॉट होता, अगोदरच मानस बनवलं होतं की या क्षेत्रामध्ये मला चेंडू खेळायचा आहे आणि अगदी शफल अक्रॉस द लाईन खेळत असताना बैठकी फटका लगावण्याचा प्रयत्न, अगदी नॉन स्ट्रायकिंग एंडला आल्यानंतर फलंदाज ड्रिल देखील करतो की हा फटका या पद्धतीने एक्झिक्यूट करणं अपेक्षित होतं. खरं तर चेंडू बॅटचा संपर्क व्यवस्थित होऊ शकला नाही आणि परिणामी फक्त एकेरी स्वरूपाची धाव ही धावफलकावरती आली. यावेळेला शॉर्ट ऑफ लेंथचा चेंडू होता, शॉर्ट ऑफ पुल करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक चेंडूवरती येत आहेत, तोपर्यंत मात्र होते चूक आणि क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाही. चेंडू सीमारेषेच्या पलीकडे, 4 धावांसाठी मस्ट नीडेड चौकार. आपण पाहिलं 2 क्षेत्ररक्षक, एकानं प्रयत्न केला झेल घेण्याचा तर दुसऱ्याचं कार्य होतं त्या चेंडूला बॅकअप देणं, परंतु दोनही क्षेत्ररक्षकांना चकवून हा चेंडू मात्र सीमारेषेच्या पलीकडे आपल्याला पाहायला मिळाला. एकूण 10 धावफलकावरती या चौकाराच्या मदतीने आपण पाहतोय दुहेरी अंकामध्ये, अर्थातच 10 धावा धावफलकावर.
तर गोलंदाज यावेळेला मात्र फुलर लेंथचा चेंडू होता. लाईन जर आपण पाहिली तर लॉंग ऑफ केला गेलाय. खरं तर पहिल्या षटकानंतर क्षेत्ररक्षणातील निर्बंध शिथिल झालेत, परंतु इथे खराब कलेक्शन आणि संधी उपलब्ध झाली आहे. थोडासा बॉडी बॅलन्स बिघडला, चेंडू कलेक्ट करताना मात्र चेंडू गॅदर झाला नाही आणि एक अतिरिक्त धाव ही मात्र धाव फलकावरती. या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत, जिथे झेल सुटला चौकार आला त्यानंतर सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट केलं, या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत ना, हा कधी सामना तुमच्या हातातून खेचून घेऊन जाईल प्रतिस्पर्धी संघ हे सांगता येणार नाहीये. सामन्यामध्ये पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर खूप चांगली पकड होती, परंतु 12 चेंडू 18 धावा हे फार मोठं लक्ष या मैदानावरती मानलं जात नाही. किंबहुना या मैदानावर कोणतीही धावसंख्या, अगदी 1 चेंडू 11 धावा होताना देखील आपण या मैदानावरती पाहिलेले आहेत. यावेळेस गरंगळा चेंडू येतोय, जोपर्यंत क्षेत्ररक्षक उचलणार. पुन्हा एकदा क्लीन पिकअप नाहीये, थोडस फंबल आणि स्प्लिट सेकंड मध्ये दुसरी धाव घेण्याचा निर्णय घेतला गेला. खरं तर रनिंग बिटवीन द विकेट दोनही खेळाडूंची कमालीची आहे. या ठिकाणी दोनही खेळाडूंनी ओळखलंय, एकमेकांना सांगितलंय की इथे या परिस्थितीमध्ये मोठे फटके फलंदाजीमध्ये येणार नाहीयेत, मग सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट करा. लक्ष मोठं नाहीये, मैदान मोठं आहे आणि जर का चेंडू गॅपमध्ये गेला तर एकेरीला दुहेरीमध्ये परावर्तित केलं जाऊ शकतं. चांगला क्रिकेट, टेक्निकल क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये मात्र फलंदाजी करणारा संघ अर्थातच एस एम जाधव पनवेल संघ. एम एस जाधव सॉरी, यावेळेला जोरकस फटका लगावलाय गॅप मध्ये. पहा प्रत्येक फटका हा गॅप मध्ये आपल्याला पाहायला मिळालाय. यावेळेस बॅकअप चांगला, परंतु दोन धावा मात्र रोखू शकत नाही. परंतु गोलंदाज वारंवार चेंडू गॅदर करण्यामध्ये कुठेतरी चुका होताना आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा डबल, मला वाटतं सलगचा हा तिसरा चेंडू आहे की ज्यावरती दुहेरी स्वरूपाची धाव आली आहे. आणि या दोन धावेंना मात्र संघ पुन्हा एकदा पुढे सरकताना आपल्याला पाहायला मिळते. इक्वेशनचा विचार केला, 12 चेंडू 18 धावांचं समीकरण होतं आणि आता मात्र 7 चेंडू आणि 7 धावांची गरज. एकेरी धावा दुहेरी, खर तर एक झेल सुटला त्यानंतर चौकार आला त्यानंतर क्षेत्ररक्षणामध्ये छोटे छोटे चुका, कधी चेंडू गॅदर झाला नाही, कधी थ्रो व्यवस्थित आला नाही, या सर्व गोष्टी मैदानाच्या आतमध्ये. परंतु इथे संधी निर्माण केली, 7 चेंडू 7 धावांची गरज असताना आवश्यकता होती का मोठा फटका लगावण्याची, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. आणि विकेट नंबर 2 दुसरा फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन. चेक, तर या ठिकाणी मात्र शेवटचे 6 चेंडू शिल्लक आहेत, 7 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्याकरता. आणि हे निर्णायक षटक कोणत्या गोलंदाजाच्या हातामध्ये दिल्या जाणार, खरं तर षटक नव्हे या सामन्याचं भवितव्य त्या गोलंदाजाच्या हातामध्ये दिलं जाणार. आणि अंतिम षटक फेकण्यासाठी सज्ज होतोय गोलंदाज शिवा लंके. खरं तर शिवा लंके यांचा उल्लेख केला तर डेथ ओव्हर स्पेशलिस्ट गोलंदाज आहे. अगदी भारतीय संघाचा आपण विचार केला तर डेथ ओव्हर गोलंदाज म्हणून जसप्रीत बुमराला देखील आपण म्हणतो. आणि तदनंतर जर पाहिलं तर या ठिकाणी विश्वास दर्शवला गेलाय संघनायकाच्या माध्यमातून शिवा लंके. 6 चेंडू 7 धावा डिफेंड करायचे आहेत. खरं तर कंपल्सरी चेसिंग ही या स्पर्धांची नियमावली आहे. आणि इथून जर का या धावा डिफेंड केल्या गेल्या तर मी म्हणेन आजच्या रजनीमध्ये हिरो होण्याची संधी आहे गोलंदाज शिवा लंकेला. परंतु प्रतिस्पर्धी संघ हा देखील तितक्याच ताकदीचा संघ आहे आणि जो संघ विजयाचं स्वप्न घेऊन, कारण प्रत्येक जो संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाला त्या संघानं मात्र एक स्वप्न पाहिलं या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावण्याचं. आणि या स्वप्नाच्या दिशेनं मार्गक्रमण करत असताना काही संघांचे स्वप्न हे पुढे गेले, खरं तर हा प्रवास सुरू राहिला. आणि काही काही असे संघ आपण पाहिले की ज्या संघांचं स्वप्न मात्र या वर्षापुरता कुठेतरी आपल्याला तो या स्पर्धेतून बाहेर फेकला गेला. पहिल्या चेंडूवरती रिव्हर्स स्वाईप अटेम्प्ट केला आहे, चौकार आला आहे आणि चौकारानं जणू एखाद्या फुग्यातून ज्याप्रमाणे हवा काढून टाकावी तशी या सामन्याची हवा मात्र काढून टाकणारा हा चौकार मैदानावरती पाहायला मिळाला आहे. येणारे 5 चेंडू शिल्लक आहेत आणि 19 धावांचा विचार केला तर आता मात्र गरज आहे विजयासाठी 3 धावांची. यावेळेला पुन्हा एकदा सेन्सेबल क्रिकेट पाहिलं, क्षेत्ररक्षक डीपमध्ये उभे आहेत,
खरं तर क्षेत्ररक्षणामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल केला गेला नाही. ओळखलं की पहिल्या चेंडूवर चौकार आलाय, त्यानंतर तीन धावांची गरज आहे. फलंदाज हे सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करतील. क्षेत्ररक्षणामध्ये कोणताही बदल केला नाही आणि आता वेळ निघून गेल्यानंतर मात्र क्षेत्ररक्षण हे थोडंसं आक्रमक अटॅकिंग किंवा वेवडेर या ठिकाणी सर्वच्या सर्व क्षेत्ररक्षक हे 30 यार्ड सर्कलच्या मध्ये, परंतु वेळ निघून गेल्यानंतर या प्रकारच्या चुका पहा. जो चौकार गेला आणि तिथून मात्र जो खरा मोमेंटम आपण पाहिला तो फलंदाजी करणाऱ्या संघाकडे आला, म्हणजेच हे छोटे छोटे टर्निंग पॉइंट्स आहेत. चला कामोटा संघ आपला निर्णय. चला अजय हनुमान कामोटा टीम, सोनू काय डिसिजन आहे, लगेच अंमल करा आणि सामना सुरू करायचा आपल्याला. कामोटा संघ, जय हनुमान कामोटा, डिसिजन बॅटिंग आहे. हा चला अजय हनुमान संघ आपण क्षेत्ररक्षण लावून घ्या. तर या सामन्यातील प्लेअर ऑफ द मॅच या पुरस्काराकडे आपण जाऊया. खरं तर लो स्कोरिंग मॅच होता आणि पहिल्या सत्रामध्ये जी गोलंदाजी आपण पाहिली, संदीप सर दुसरं षटक ज्या गोलंदाजानं हाताळलं, सिद्धेश दळवी 1 षटक 0 निर्धाव 6 धावा आणि 2 फलंदाज बाद. सिद्धेश प्लेअर ऑफ द मॅच. तर सिद्धेश आपण यायचं आपल्याला.